Hello friends, in this session we are going to see the appreciation of the poem O Captain My Captain by Walt Whitman. वॉल्ट विटमन यांची ही ओ कॅप्टन माय कॅप्टन ही कविता आहे SSCसाठी. तर तिचं ॲप्रिसिएशन लिहित असताना म्हणजे लोअर लेवलसाठी आपण ॲप्रिसिएशन करत असताना ते पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहावं अशा पद्धतीचे निर्देश आहेत. तर त्यानुसार आपण सर्वप्रथम फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट द टायटल ऑफ द पोएम, म्हणजे शीर्षक पोएमचं आपल्याला लिहायचं आहे आणि पोएम आपल्याला दिलेले असेल, त्याचं शीर्षक दिलेलं असेल, पोएटचं नाव देखील दिलेलं असेल लोअर लेवलसाठी. तर टायटल ऑफ द पोएम इज ओ कॅप्टन माय कॅप्टन. द पोएट ऑफ द पोएम इज वॉल्ट विटमन. आता इथे पूर्ण वाक्यातही आपण लिहू शकतो. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं अर्धा अर्धा गुणांसाठी हे पॉईंट्स दिलेले असतील. तर टायटल ऑफ द पोएम इज ओ कॅप्टन माय कॅप्टन. तुम्ही जरी नुसतं नाव जरी लिहिलं तरी हरकत नाही आणि पोएटचं नाव आपल्याला तिथे नुसतं मेन्शन करायचं आहे. पूर्ण वाक्यात लिहिलं तर वेल अँड गुड. The rhyme scheme of the poem is AA, BB, CD, ED. तर ही या कवितेची राईम स्कीम आहे. पूर्ण वाक्यातही आपण लिहू शकता किंवा फक्त राईम स्कीम मेन्शन केली तरी हरकत नाही. सो AA, BB, CD, ED ही राईम स्कीम आहे या कवितेची. द फिगर ऑफ स्पीच. आता द फिगर्स ऑफ स्पीच याच्यामध्ये जर आपण विचार केला तर कोणत्याही एका फिगर ऑफ स्पीचचं फक्त आपल्याला नाव मेन्शन करायचं आहे. या कवितेमध्ये ॲलिटरेशन, पर्सॉनिफिकेशन, मेटाफर, टोटोलॉजी, देन अँटिथेसिस, अपोस्ट्रॉफी इत्यादी फिगर्स ऑफ स्पीच आलेले आहेत. त्यापैकी कोणत्याही एका फिगर ऑफ स्पीचचं आपण नाव लिहायचं. तुम्ही एक्झाम्पल्स लिहिलं तर वेल अँड गुड, पण नुसतं नाव लिहिलं तरी पण तुम्हाला त्या ठिकाणी क्रेडिट मिळते. द थीम और सेंट्रल आयडिया. या कवितेचा आशय काय? द पोएट लॅमेंट्स द डेथ ऑफ द ग्रेट लीडर अब्राहम लिंकन. द पीपल आर रिजॉयसिंग अँड द बेल्स रिंग, बट द पोएट इज वॉकिंग मॉर्नफुली ऑन द डेक बिकॉज द कॅप्टन लाईज डेड ऑन इट. नाव या कवितेमध्ये आपण पाहतो की द पोएट लॅमेंट्स द डेथ ऑफ द ग्रेट लीडर अब्राहम लिंकन. या अब्राहम लिंकन आणि जे सिव्हिल वॉर, अमेरिकन सिव्हिल वॉर होतं त्याच्याशी डायरेक्टली इथे त्याचा रेफरन्स या ठिकाणी आपल्याला मिळतो. द पीपल आर रिजॉयसिंग बिकॉज दे गॉट विक्ट्री इन दॅट सिव्हिल वॉर. द बेल्स रिंग, द पोएट इज वॉकिंग मॉर्नफुली ऑन द डेक बिकॉज द कॅप्टन लाईज डेड ऑन इट. आणि मग तो जे इमोशनल अपील करतो त्याविषयी तो या पोएमचा खऱ्या अर्थानं आशय आहे. सो दिस इज द थीम ऑफ द पोएम. म्हणजे यामध्ये टायटल ऑफ द पोएम इज ओ कॅप्टन माय कॅप्टन. देन पोएट ऑफ द पोएम इज वॉल्ट विटमन. राईम स्कीम ऑफ द पोएम इज AA, BB, CD, ED. द फिगर्स ऑफ स्पीच आर alliteration, personification, metaphor, tautology, antithesis and apostrophe. Any one name you have to write. And at last the theme or central idea, it will be for 2 marks. So the poet laments the death of the great leader Abraham Lincoln. The people are rejoicing and the bells ring, but the poet is walking mournfully on the deck because the captain lies dead on it. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये देखील हे थीम और सेंट्रल आयडिया ही मांडू शकता अँड यू विल गेट द क्रेडिट अकॉर्डिंगली. सो दिस इज वॉट द अप्रिसिएशन ऑफ द पोएम. थँक यू.